Good morning, all of you. Today we are going to start a new lesson. That is lesson number 3, motion in a plane. Motion in a plane मध्ये बघा, motion and in a plane दोन पार्टमध्ये आपण त्याला डिवाइड करू शकतो. आधी मोशनची डेफिनेशन बघू. मोशन इज ए चेंज इन द पोझिशन ऑफ ॲन ऑब्जेक्ट विथ टाईम. एक ऑब्जेक्ट जर असेल तर तो पर्टिक्युलर टाईमनंतर त्याची पोझिशन चेंज करत असेल तर तो ऑब्जेक्ट मोशन परफॉर्म करतो असं म्हणता येईल. और मोशन इज द प्रोसेस ऑफ समथिंग और ऑब्जेक्ट मूविंग और चेंजिंग प्लेस और इवन चेंजिंग पोझिशन. ठीक आहे, साधी डेफिनेशन आहे. आपण एखादी वस्तू जर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणावर जात असेल, एका पर्टिक्युलर टाईमनंतर ती तिची जागा बदलत असेल तर तो ऑब्जेक्ट, ती वस्तू मोशनमध्ये आहे असं म्हणता येईल. Before starting here, different categories of motion. Firstly, we will go through the question which are given in our textbook. Can you recall? बघा, इथे आहे what is meant by motion, then what is rectilinear motion, then is third question what is the difference between displacement and distance traveled. 4 आहे what is difference between uniform and non-uniform motion. तर आपण बघू आता. डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट बघू. आधी डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट बघू. डिस्टन्स, आता डिस्टन्सलाच आपण पाथ लेंथ पण म्हणू शकतो. आपण पाथ लेंथ, डिस्टन्स और पाथ लेंथ. सपोज एक ऑब्जेक्ट आहे ए पोझिशनवरती, तो सर्टन डिस्टन्स ट्रॅव्हल करून बी पोझिशनवर आला तर हा जो पाथ ट्रॅव्हल केला याला म्हणता येईल डिस्टन्स. आणि डिस्प्लेसमेंट कशाला म्हणतात? डिस्प्लेसमेंट इज शॉर्टेस्ट डिस्टन्स. हे झाली डिस्प्लेसमेंट. Displacement is the shortest distance traveled by an object from one position to another. शॉर्टेस्ट डिस्टन्स आहे. तर डेफिनेशन कशी येईल आता डिस्टन्सची याच्यावरून? This is the actual distance traveled by the object during its motion. This is the actual distance traveled by the object during its motion. ए पासून अशा प्रकारे तो बी पोझिशनवर गेला तर त्याला म्हणता येईल डिस्टन्स. याचा ॲक्च्युअल डिस्टन्स ट्रॅव्हल्ड बाय अन ऑब्जेक्ट. आणि डिस्प्लेसमेंटची डेफिनेशन येईल द मोस्ट डायरेक्ट लेंथ between initial position to final position. Initial position to final position is displacement. Otherwise again another definition we have. It is the shortest distance between initial position to final position. दोन प्रकारे म्हणता येईल. देन डिस्टन्स इज ए स्केलार क्वांटिटी. इट इज ए स्केलार क्वांटिटी. अँड डिस्प्लेसमेंट इज वेक्टर क्वांटिटी.
vector quantity. Now displacement, this displacement is always smaller than the distance. डिस्प्लेसमेंट नेहमीच डिस्टन्सपेक्षा स्मॉलर राहील. पण आता सर्टन केसमध्ये एका कंडिशनमध्ये आहे, सपोज एक ऑब्जेक्ट ए टू बी स्ट्रेट जात आहे. या केसमध्ये बघा, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट, डिस्टन्स ए टू बी स्ट्रेट आहे, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट सेम आली. ए टू बी डिस्टन्स पण तेवढाच आहे आणि डिस्प्लेसमेंट पण तेवढाच आहे. अशाच इन सर्टन कंडिशन displacement always smaller than distance, but in certain cases ते इक्वल पण राहू शकते. मीन्स डिस्टन्स इज लेस दॅन और इक्वल टू डिस्टन्स. ठीक आहे. आता हा झाला फर्स्ट पार्ट, डिस्टन्स आणि डिस्प्लेसमेंट. आता नेक्स्ट बघू, what is the difference between uniform and non-uniform motion. Uniform motion is identical to the actual speed of the object. Uniform motion is identical throughout the actual speed, and non-uniform motion is different at the actual speed of the object. ही व्हेरिएबल राहणार, ही कॉन्स्टंट राहणार, ही चेंज नाही होणार, ही चेंज होणार. अगेन हियर moment of a body along a straight line. Moment of a body along a straight line with steady speed. बॉडीची मुवमेंट अलॉंग स्ट्रेट लाईन सेम राहणार, स्टेडी राहणार. इथे काय होणार, मूवमेंट ऑफ ए बॉडी अलॉंग ए स्ट्रेट लाईन विथ व्हेरिएबल स्पीड. इथे स्पीड व्हेरिएबल राहणार, इथे स्पीड स्टेडी राहणार. देन नंबर नेक्स्ट, इट कवर्स इक्वल डिस्टन्स. इट कवर्स इक्वल डिस्टन्स इन इक्वल इंटरवल ऑफ टाइम. इक्वल इंटरवल ऑफ टाइम. आणि इथे होणार, इट कवर्स unequal distance in equal interval of time. अशा प्रकारे युनिफॉर्म मोशन आणि नॉन युनिफॉर्म मोशनमधला डिफरन्स आहे. नाऊ लेट्स मूव टू अवर मेन टॉपिक, दॅट इज मोशन. मोशन कॅन बी डिवायडेड इन 3 categories. Motion can be divided in 3 categories. See, थ्री कॅटेगरीज मध्ये डिवाइड होतं. फर्स्ट कॅटेगरी आहे मोशन इन ए स्ट्रेट लाईन. स्ट्रेट लाईन यालाच म्हणतात रेक्टिलिनियर मोशन. रेक्टिलिनियर मोशन. सेकंड कॅटेगरी आहे, ही स्ट्रेट लाईनमध्ये राहते, रेक्टिलिनियर स्ट्रेट लाईन आहे. देन सेकंड मोशन इन ए 2 dimensions. आधी 1 dimensionमध्ये होते, इथे 2 dimension. यालाच म्हणतात मोशन इन ए प्लेन. मोशन इन ए प्लेन. थर्ड कॅटेगरी आहे मोशन
in a 3 dimensions. Motion in a 3 dimensions, or 3 dimension means in space. Motion in a space. चला इन शॉर्ट बघते. फर्स्ट बघू आधी. मोशन इन स्ट्रेट लाईन और रेक्टिलिनियर मोशन. रेक्टिलिनियर मोशन और मोशन इन ए स्ट्रेट लाइन. मोशन इन ए स्ट्रेट लाईन. सपोज एक ऑब्जेक्ट आहे, एका पर्टिक्युलर प्लेसवरून त्याची पोझिशन चेंज होऊन तो समोर आला, तर तो स्ट्रेट लाईननी, एका स्ट्रेट लाईननी आणला, तर याला रेक्टिलिनियर मोशन म्हणणार. सपोज ए टॉय कार, सपोज ए टॉय कार आहे, टॉय कार एका प्लेसवरून हिला पुश केल्यानंतर ती समोर गेली, तर ती स्ट्रेट लाईनमध्ये जाणार. वेदर इट इज फॉरवर्ड और बॅकवर्ड. प्लस एक्स ॲक्सिस असू शकते किंवा मायनस एक्स ॲक्सिस असू शकते, दोन्ही साईडने जाणार, तर तिला रेक्टिलिनियर मोशन असं म्हणणार. ते झालं रेक्टिलिनियर मोशन. ते 1D असतं, ते एकाच डायरेक्शनली स्ट्रेट लाईन जातात. एक एक्स ॲक्सिस, अदरवाईज मायनस एक्स ॲक्सिस, y axis, otherwise minus, in any axis but only in one line. It is rectilinear motion or motion in a straight line याला म्हणता येईल. ठीक आहे. whether it is comes in positive or negative or any one axis, it is rectilinear motion. rectilinear motion मध्ये ऑब्जेक्ट आणि ऑब्जेक्टची velocity of object and force applied to that particular object goes in the same direction with along the same one line. एका लाईनमध्ये त्याचा फोर्स, अप्लाइड फोर्स आणि त्याची वेलॉसिटी सेम असेल, ती एकाच रेशोमध्ये राहणार. ठीक आहे. अगेन नेक्स्ट वन इज सेकंड, मोशन इन 2 डायमेन्शन. मोशन in a 2 dimensions. यालाच म्हणतात मोशन इन ए प्लेन. मोशन इन ए प्लेन, जे आपल्या लेसनचं नाव आहे आणि आपण तोच डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत या लेसनमध्ये. मोशन इन 2 डायमेन्शन्स और मोशन इन ए प्लेन. तर याचे एक्झाम्पल बघता येईल आपल्याला. सपोज इथे एक ॲक्सिसवर होतं, वन ॲक्सिस, ऑन एनी वन ॲक्सिस. एनी वन ॲक्सिसवर रेक्टिलिनियर मोशन राहू शकतो. इथे एनी 2 ॲक्सिस, मोशन इन एनी 2 ॲक्सिस. मोशन ऑफ ॲन ऑब्जेक्ट इन एनी 2 ॲक्सिस. इट मे बी अ सर्क्युलर मोशन. सर्क्युलर मोशन पण सपोज एक वन पर्सन इज थ्रेड आहे त्याच्या हातामध्ये आणि त्याला एक बॉल आहे, तर तो पर्टिक्युलर बॉल तो सर्क्युलर तो फिरवणार. तर त्याचं मोशन कसं होणार. सपोज या डायरेक्शनने जात आहे, इथे आला बॉल इथे आहे, असा जाईल. या बाजूनी येणार आणि या बाजूनी पर्टिक्युलर, मग आणि अशा प्रकारे 2 ॲक्सिस, दोन फोर्स अप्लाइड होत आहे त्याला, 2 डायरेक्शनने जात आहे ते.
म्हणजे याला 2 ॲक्सेसची गरज असते, त्याला मोशन इन ए, हे झालं मोशन इन ए प्लेन. अनदर एक्झाम्पल, सपोज एक क्रिकेटर आहे, सपोज त्यांनी बॉलला हिट केला आहे. बॉलला हिट केला तर तो बॉल विल गो समवेअर लाईक दिस. बॉलचं मग का राहणार, 2 डायमेन्शनमध्ये जाणार तो, असा आणि असा. ही झाला रिझल्टंट इन बिटवीन, असा असा, मग अगेन असा आणि असा. इथे असा येणार आणि असा येणार, अपोजिट येणार. आणि देन इट इज वरती चालला तो वरचं डायरेक्शन एक येईल आणि एक स्ट्रेट, नंतर तो खाली पडेल. तर अशा प्रकारे 2 ॲक्सिसमध्ये मोशन इन ए 2 डायमेन्शन मीन्स मोशन इन ए प्लेन, 2 ॲक्सिस होणार. म्हणजे तो असा पर्टिक्युलर प्लेनमध्ये राहणार. प्लेन जसं बोर्ड आहे, पेपर आहे, त्या प्लेनमध्ये 2 डायमेन्शन्स असतात. एक्स ॲक्सिस, एक तर लेंथ आणि दुसरी ब्रेड्थ. अशा प्रकारे ते मोशन 2 डायमेन्शन्समध्ये होणार. तर त्याला मोशन इन ए प्लेन म्हणता येईल. Here the direction of force acting on the object will not be same line as the initial velocity. Thus the velocity and acceleration will have different direction. For this reason we using here vector equation. Vector here this 2 direction and we got somewhere resultant. आपल्याला रिझल्टंटचं फॉर्म्युला माहीत आहे, R इज इक्वल टू RXI प्लस RYJ. त्याच्यामुळे ते रिझल्टंट डिफरंट राहणार. दस द वेलॉसिटी अँड ॲक्सेलरेशन हॅव डिफरंट डिरेक्शन्स. फॉर दिस रिझन वी हॅव टू यूज वेक्टर इक्वेशन. थर्ड कॅटेगरी बघा, मोशन इन 3 डायमेन्शन्स और मोशन इन ए स्पेस. याचं एक्झाम्पल बघता येईल आपल्याला. मोशन ऑफ ए प्लेन, प्लेनचं मोशन असतं इन 3D. प्लेन हवेमध्ये असतो, त्याच्यामुळे तो कोणत्या पण डायरेक्शनने जाऊ शकतो. तर मोशन ऑफ ए प्लेन इज ए 3 डायमेन्शन. सो दिस इज motion of a plane. Example is motion of a plane from one position or one place to another. दुसरे एक्झाम्पल पाहू शकतो. एक काइट, motion of a kite flying in the sky. Suppose motion of kite 3D राहू शकते, 3D असते, कारण ती मोशन ऑफ काइट आणि मोशन ऑफ प्लेन पण 3 डायमेन्शन्सला जाते. 3 डायमेन्शन, एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस अँड झेड ॲक्सिस. सिमिलरली काइट फ्लाइंग ऑल्सो इन एनी 3 डायमेन्शन, 3 ॲक्सिसला जाते. येते एनी और 3 ॲक्सिस. वी कॅन से ओनली 3 ॲक्सेस हिअर, कारण स्पेस आहे, स्पेसमध्ये 3 डायमेन्शनमध्ये कुठेही जाऊ शकते. तर अशा प्रकारे इथे आपल्या 3 कॅटेगरीज झाल्या. सो सी यू इन नेक्स्ट लेक्चर.